मी सुनीता अनोखी चव मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। आज आपण हिरव्या मुगाचं वरण कसं बनवायचं ते पाहणार आहे। या अगोदर आपण डाळींचे वेगवेगळे प्रकार पाहिलेले आहेत किंवा वेगवेगळे वरण सुद्धा पाहिलेले आहेत, पण आज आपण अख्ख्या हिरव्या मुगाचं वरण बनवणार आहे। पण अख्ख्या मुगाचं वरण खायला इतकं छान लागतं, जे तुम्ही भाताबरोबर किंवा चपाती बरोबर सुद्धा खाऊ शकता, एवढं छान आहे। तर नक्की बनवून बघा, व्हिडिओ लास्ट पर्यंत पहा आणि वेळ न घालवता मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया। हिरव्या मुगाचं वरण बनवण्यासाठी एक वाटी हिरवी मूग 4 ते 5 तास भिजवून घेतलेले आहेत। वेळ असेल तर तुम्ही रात्री भिजत घाला आणि सकाळी बनवू शकता। मूग भिजल्यामुळे छान फुललेले आहेत आणि फुगलेत सुद्धा। आता स्वच्छ धुवून घेतले आणि आपण आता कुकरमध्ये शिजवून घेणार आहे। आता याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे। मी याच्यामध्ये 1 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे। तुम्ही जसं तुम्ही बाकीच्या डाळी वगैरे शिजायला पाणी ॲड करता तसं तुम्ही पाणी ॲड करायचं आहे आणि 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत। मूग एकदम गीर झाले पाहिजे, म्हणजे छान शिजलं म्हणजे वरण सुद्धा छान होतं। आता कुकरच्या शिट्ट्या सुद्धा होत आहेत। कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर आता थंड झालेला आहे। आता आपण झाकण काढूया आणि आतमधले मूग शिजलेत का ते पाहूया। एकदम असे गीर झाले पाहिजे, मूग सुद्धा छान शिजलेले आहेत। आता थोडे मूग आहेत ना असे घोटून घ्यायचे, थोडे अख्खे पण दिसले पाहिजे आणि थोडे घोटल्यामुळे थोडा दाटसरपणा येतो आपल्या डाळीला किंवा ह्या मुगाच्या वरणाला। बघा छान असे घोटून झाले। आता आपण याला फोडणी देऊन घेऊया। एकदम सिंपल आहे, फोडणीला पण जास्त साहित्य लागत नाही। मी टोपात बनवणार आहे। फोडणीसाठी 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे। तेल एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि फोडणीसाठी अर्धा चमचा मोहरी घेतलेली आहे आणि अर्धा चमचा जिरे घेतलेले आहे। तेलामध्ये छान असे तडतडून द्यायचे आहेत आणि त्यानंतर 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याही तेलामध्ये भाजून घ्यायचे आणि 6 ते 7 पानं कढीपत्त्याची घ्यायचे आहेत। कढीपत्त्याने या वरणाला खूप छान चव येते आणि 6 ते 7 लसूण पाकळ्या मी ठेचून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा आपण तेलामध्ये छान भाजून घ्यायचे आहेत। लालसर कलर ह्या लसणाचा आला की मस्त असं खमंग आपलं वरण तयार होतं। आता लसूणचा कलरही चेंज झालेला आहे। पाव चमचा हळद घेतलेली आहे, तर तेलामध्ये छान भाजून घेऊया। त्यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची तेलामध्ये आणि नंतर वरून सुद्धा मी टाकणार आहे। तेलामध्ये जरा टाकली की अजून छान वाटतं आणि जे आपण शिजलेले मूग आहे ते यावेळी ॲड करायचे। आता याच्यामध्ये तुम्हाला किती दाटसर वरण हवं किंवा किती घट्ट हवं तसं तुम्ही पाण्याचं प्रमाण घ्या। फक्त एवढंच की गरम पाण्याचा वापर करा आणि चवीनुसार मीठ ॲड करायचं आणि खळखळून अशी याला उकळी येऊ द्यायची। या अगोदर मी याच मुगापासून भजी कशी बनवायची किंवा या मुगापासून आमटी कशी बनवायची याचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत। लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या खालती देते, ते व्हिडिओसुद्धा नक्की बघा। वरणाला छान असे खळखळून उकळी आलेले आहे। मध्ये मध्ये असं चमच्याने घोटून घ्यायचं, म्हणजे वरणही आपलं दाटसर आणि छान होतं। आणि आता आपण थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची आहे। आपण फोडणीमध्ये सुद्धा थोडीशी ॲड केलेली होती, पण वरून पण थोडीशी टाकली की वरण दिसायला छान वाटतं आणि खाण्याची सुद्धा इच्छा होते। आता मिक्स करून घेऊ आणि 1 ते 2 मिनिटं फक्त आपण गॅसवर ठेवूया। कसं वाटलं आजचं वरण मला नक्की कमेंटमध्ये सांगा। हे वरण तुम्ही भाताबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता। किती सुंदर वरण आपलं तयार झालेलं आहे। व्हिडिओ लास्टपर्यंत बघितला त्याबद्दल खूप धन्यवाद। आपले मुगाचं पौष्टिक वरण आता बनवून तयार झालेलं आहे। हे वरण तुम्ही बनवून बघा। व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करा। असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या वेगळ्या रेसिपी सोबत। तोपर्यंत गुड बाय।